कुडाळ महिला व बाल रुग्णालयात नवजात शिशु अतिदक्षता विभाग सुरू करण्यात आला आहे। जन्मतः गुदमरलेलं व्यंग असणारं, कमी दिवसांचं, कमी वजनांचं, कावळी झालेल्या बालकांचं या विभागात उपचार व विशेष काळजी घेतली जाणार आहे। या सेवेचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे। सर, ही आपल्या इथे हॉस्पिटलमध्ये जी सुविधा चालू झाली आहे काय आहे आणि कधीपासून सुरू झाली? हा जो आता आपण पाहतोय तो आपला नवजात शिशु अतिदक्षता विभाग आहे, SNCU। हा आपल्याकडे 15 मे 2025 पासून सुरू करण्यात आलेला आहे। आणि या सुविधेचा म्हणजे लहान मुलांसाठी किंवा त्यांच्या आईंसाठी काय फायदा होतो? हे सुविधा सुरू करण्याचा उद्देश म्हणजे याच्या आधी नवजात बालकांना डिलिव्हरीच्या वेळेस, सिझरच्या वेळेस जो काही त्रास जर होत असेल तर अशा रुग्णांना, नवजात बालकांना ॲडमिट करण्याची आपल्याकडे सुविधा नव्हती। अशा वेळेस त्यांना ओरस, गोवा किंवा कोल्हापूर अशा ठिकाणी जावं लागायचं। त्याच्यामध्ये वेळ पण भरपूर जायचा आणि रुग्णाच्या जीविताला धोका व्हायचा। त्या उद्देशाने आपण एक आपल्या हॉस्पिटलमध्ये त्यांना सुविधा मिळावी ह्यासाठी हे आपण सुरू केलेलं आहे। ते ह्याच्यामध्ये जन्मतः गुदमरलेले बालक, कमी वजनाचे किंवा कमी दिवस भरलेले बालक, रक्तातली साखर कमी झालेली मुलं किंवा बाळपोटात असताना सी केलेली, त्याच्यामुळे गुदमरलेले, फिटल डिस्ट्रेस अशा प्रकारच्या किंवा नवजात मुलांना होणाऱ्या कावीळ याच्यावरचे उपचार करण्यासाठी आपण इथं आपल्याकडे ह्या सुविधा उपलब्ध आहेत। तरी आतापर्यंत किती पेशंट्सने याचा फायदा घेतला? हा विभाग आपण सुरू केल्यापासून आतापर्यंत आपण 23 रुग्णांना दाखल करून यशस्वीरित्या उपचार करून डिस्चार्ज, त्यापैकी डिस्चार्ज किती झाले? 14 रुग्णांना डिस्चार्ज दिलेला आहे आणि बाकी आता ॲडमिट आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।